सद्गुरू ब्रह्मेशानंद स्वामींच्या जन्माष्टमी महोत्सवानिमित्तान राजभाषा संचालनालय, गोवा संस्कृत अकादमी, स्वामी ब्रह्मेशानंद महाविद्यालय हांच्या जोड पालवान स्वामी ब्रह्मानंद संस्कृत प्रबोधिनी मार्फत गेहे गेहे संस्कृतम या भव्य संमेलनाचे आयोजन केले। संस्कृत बोली भाषा जावची म्हण या वेळार स्वामी ब्रह्मेशानंदान वक्तव्य केला। डेस्क गोवा ब्युरो रिपोर्ट। संस्कृत भाषा ही देवांची भाषा, समृद्ध भाषा, सुसंस्कृत लोकांची भाषा। जो ही भाषा शिकतो, जो या भाषेवरती प्रेम करतो, जो मुखावाटे ही भाषा जी आहे ती बोलू शकतो, त्याकडे लोक आदराने पाहतात। त्या माणसाकडे बघण्याची दृष्टीच बदलून जाते, एवढी पवित्र आणि संपन्न अशी ही भाषा आहे। आणि अशी ही भाषा पूर्वीच्या काळी हर एक लोक बोलत होती। आजही आम्ही सगळ्यांनी ही भाषा जवळ करावी म्हणून हा सगळा खटाटोप आहे। वेगवेगळ्या काळांमध्ये आपल्या धर्मावरती आघात झाले, वेगवेगळ्या विकृत मनोवृत्तींमुळे आम्ही आमचा पिंड जो आहे तो विसरलो। आणि हा आपला पिंड जो आहे तो बदलण्यासाठी सिस्टमॅटिकली प्लॅनिंग झालेली होती। आमच्या या देशाला जे एक मोठेपण लागतं आपल्या अंतःकरणामध्ये त्याची कमी भासते आहे। देश म्हटल्याबरोबर सगळ्या गोष्टी बाजूला व्हायला हव्यात असा स्वाभिमान आमच्या अंतःकरणामध्ये आम्ही सगळ्यांनी तयार केला पाहिजे। आपल्यापेक्षा बरे मोठे नेते किती काय करतायत नका पाहू, पण आम्हाला वाटतं ना, मग आपण देशासोबत राहिलं पाहिजे। ही संस्कृत भाषा जी आहे, ही संस्कृत भाषा आम्हाला सुसंस्कृत होण्यासाठी आपल्याला सहाय्य करते। म्हणून या संस्कृत भाषेचा आम्हाला विचार लोकांपर्यंत न्यावा लागतो आहे। काय सांगितलेलं आहे या संस्कृत भाषेने? संस्कृत भाषेने पहिलं सांगितलं आम्हाला, धर्म म्हणजे रिलिजन नाही, धर्म म्हणजे कर्तव्य कर्म। शब्द संस्कृत आहे धर्म।